नरेंद्र मोदी की स्वच्छ भारत संकल्पना के रहते विधान परिषद विधायक रामदास आंबेडकर ने आज शहर के आई उर्फ माता मंदिर देवस्थान से शुरुआत करते हुए स्वच्छता संकल्पना की शुरुआत की। नरेंद्र मोदी की स्वच्छ भारत की संकल्पना साकार करने के लिए विधान परिषद विधायक रामदास आंबेडकर ने आज शहर के आई उर्फ माता मंदिर देवस्थान से शुरुआत की। स्वच्छता संकल्पना के अवसर पर विधान परिषद विधायक रामदास आंबेडकर ने माता उर्फ माता मंदिर में पूजा अर्चना कर स्वच्छ भारत संकल्पना अभियान की शुरुआत करते हुए मंदिर परिसर में स्वच्छता करते हुए स्वच्छता का संदेश दिया। मंदिर परिसर में नागरिकों के साथ सफाई करते हुए पंतप्रधान नरेंद्र मोदी द्वारा दिए गए स्वच्छता के मंत्र को जारी रखने की अपील इस वक्त की गई। इस अवसर पर भाजपा महिला मोर्चा की पदाधिकारी एवं कार्यकर्ता तथा भारतीय जनता पार्टी के पदाधिकारियों ने और नागरिकों ने सहभाग लिया और स्वच्छता अभियान किया। पवित्र ठिकाणी स्वच्छता अभियानाची आम्ही सुरुवात केलेली आहे। देशातील सनातनचं वातावरण बघता माननीय नरेंद्र मोदीजींनी जे आवाहन केलेलं आहे की 22 तारखेला प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होणार आहे आणि खरं म्हणजे 500 वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू रामचंद्र पहिल्यांदा अयोध्येमध्ये विराजमान होतात। त्यामुळं या 500 वर्षाच्या संघर्षामध्ये ज्या ज्या साधुसंतांनी महापुरुषांनी यासाठी बलिदान केलं अशा सर्वांची आठवण ठेवत अयोध्येमध्ये 22 तारखेला प्राणप्रतिष्ठेचा मोठा कार्यक्रम श्रीरामाचा होणार आहे। गावागावात जी मंदिर आहे त्या मंदिरातही आपल्याला अशा प्रकारचा आनंदोत्सव साजरा करायचा आहे। सकाळी 11 वाजतापासून दुपारी 2 वाजेपर्यंत हे सर्व कार्यक्रम प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेचे त्या ठिकाणी पूजा अर्चा भजन कीर्तन संकीर्तन असे सर्व विषय होणार आहे। त्यामुळं गावातल्या प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की आपल्याला ह्या पूजेमध्ये ह्या पूजापाठामध्ये सामील झालं पाहिजे। हिंदू धर्माची ध्वजप पताका ही दिगंताला पोहोचवली पाहिजे आणि त्या अर्थाने श्रीरामाच्या या सर्व आनंदोत्सवात आपण सामील झालं पाहिजे। संध्याकाळी दीपोत्सव आहे, प्रत्येकाने आपल्या घराच्या समोर 5-5 दिवे लावायचे आहे। ही महादिवाळी आहे, 500 वर्षानंतर 5 शतकानंतर होणारी सर्वात मोठी दिवाळी आहे। त्यामुळं आपल्याही हिंगणघाटवासियांना सर्वांना माझं आवाहन आहे की आपण हिंगणघाटामध्ये प्रत्येक मोहल्ल्यात गल्लीत या सर्व ठिकाणी आपण अक्षता वितरण केलं असेल तर आपल्याला 22 तारखेला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा करायचा आहे। आपल्या घराच्या समोर रांगोळ्या, आपल्या घराच्या समोर सडा आणि अशा सर्व वातावरणामध्ये पताका ध्वजप पताका जिकडे तिकडे भगवानमय असं वातावरण आपण केलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने मोदीजींच्या आव्हानानुसार प्रत्यक्ष मोदीजीसुद्धा हे स्वच्छतेचं अभियान राबवत आहेत आणि आपल्या प्रत्येक नागरिकाला आपल्या घरासमोरचा कचरा मंदिरासमोरची स्वच्छता ही सर्व केली पाहिजे आणि त्या दिवशी या मंदिरात सुद्धा माता मंदिरामध्ये झगझगाट झाला पाहिजे आणि दीपोत्सव झाला पाहिजे अशी माझी विनंती आहे। त्यामुळं आज आम्ही माता मंदिर येथे या सर्व कार्यक्रमाची सुरुवात केली, स्वच्छतेची सुरुवात केली। इथल्या सर्व नागरिकांनी सामील व्हावं अशी आग्रहाची विनंती करतो। धन्यवाद। NBC न्यूज के लिए हिंगणघाट से रवी येनोरकर की रिपोर्ट।